नमस्कार मंडळी, ओळखलत का मला? मी तुमची मॉडर्न सकू कामवाली बरं. आता बाहेर खूप ऊन आहे म्हणून जरा छत्री घेऊन आली. छत्री ठेवते जरा बाजूला, कामाचं बघते आता जरा. मला ओळखलं नाही तुम्ही? मी तुमची लाडाची सकू. आणि मी कुठं राहते माहिती का तुम्हाला? त्या तिथे पलीकडे तिकडे माझी या प्रियाचे झोपडे. होय, मी झोपड्यात राहते तिकडं. आणि माझ्या झोपड्यात कोण कोण राहतं माहिती का? माझ्या सासू, माझ्या सासरा, माझी 4 पोरं आणि आमचं धनी. माझ्या धनी काय काम करतात माहिती आहे का तुम्हाला? गौंड्याच्या हाताखाली जातात, 4 पैसे मिळतात, ते गाठीला ठेवत नाही, त्याचं दारू पितात. मलाच विचारला राबावं लागतं. आता हेच बघा की 4 घरची धुणी भांडी करून येऊन 5व्या टायमाला या मॅडमच्या घरी धुण्या भांड्याला आली बघा आता. आणि माझ्या धनी म्हणतात मला, सकू तू लय गोड दिसतीस, लय छान दिसतीस. अगदी श्रीदेवी सुद्धा तुझ्या पुढं फिकी पडल. आता घ्या, श्रीदेवी कुठं म्या कुठं. तरी बी आमचं धनी म्हणतात तर श्रीदेवी वाणी दिसतीस. श्रीदेवी माझ्या वाणी दिसते का? आता मी बोलत काय बसले, जरा काम करते थांबा. आता जरा फरशी पुसते, फरशी पुसून झाली. आता जरा झाडू घेते, आता झाडून काढते जरा. आता झाडून काढून झालं. आता तुम्ही म्हणत असाल, बाईनं आधी फरशी पुसली नंतर झाडून काढला, येत सकूबाई की स्टाईल हे. आता थांबा जरा भांडी घासून घेते. देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान. भांडी घासून झाली. आता काम करता करता एक विषय मला आठवला म्हणून सांगते. कोल्हापुरात म्हणत कोरोना आलाय, आणि तो कोरोना जर का आपल्याला होऊ नये म्हणून आपण काय काळजी करायला पाहिजे बरं? आमच्या मॅडमने ते सॅनिटायझर का काय दिलंय बघा मला, आणि सांगितलंय खसा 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 2-3 टायमाला हात धुवायचं. नाहीतर सॅनिटायझर नसेल तर साबणानं खसा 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 हात धुवायचं. आणि बाहेर जायचं असलं तर तोंडाला कापड लावायचं किंवा ह्या असला मास्क घालायचा. आता घ्या, ह्या मॉडर्न सकूला असं मॉडर्न राहायला लागतंय. आणि ह्यो मास्क लावला तर मॉडर्न सकूचा मेकअप नाही का कमी व्हायचा? तवा मी एक विचार केलाय, जशी साडी घालेन ना तसंच मी मास्क घालणार आहे, फिरणार आहे. आणि तुम्ही बरं तर तुम्ही पण तुमच्या तब्येतीची तशी काळजी घ्या बरं का, कोरोनापासून असा बचाव करा बरं. आता जरा फर्निचर पुसून घेते. पुसून स्वच्छ झाले, सगळं स्वच्छ करून झाले. आता बरं 1 मिनिट काहीतरी वाजते. हॅलो, फोन आलाय वाटते. हॅलो, हां मॅडम बोला की मॅडम. हां हाय, काम करून जाते आता मी. साहेब बोलतात काय? साहेबांना द्या की 2 दिवसात सुट्टी. आता बया काय करू, मला तर लयच आनंद झालाय. सुट्टी परत घेते की, आणि उद्या बी कामाला येते. होय होय, काळजी घेते, मास्क बांधून बाहेर जाते, सॅनिटायझरनं हात धुते. तुम्ही बी तुमची काळजी घ्या बरं. धन्यवाद.